अण्णा काय काय केलं जेवण? डाळ भात भात पूर्ण झालो. आता ही भाजी बटाट्याची आणि तिकडे डाळ. अण्णा आपला आचार्य.
आता दोन्ही मेळ संपलेत, म्हणजे डांगोड्याचो पण संपलो आणि पालकरवाडीचो पण संपलो. त्यानंतर त्यांना मग जेवण वाढल्यानी मंडळीतल्यानी. आणि आजची दोन्ही मंडळं अशी पुण्यवान होती की त्यांना गाभाऱ्यात जेवण मिळाला, कारण पाऊस होता. हे आजूबाजूक सगळीकडे पाणी साठलं आहे बघा. पाऊस असल्यामुळे बाहेरचा जो माटो होतो जेवणाचा तो सगळं कोसळलेलं, त्याच्यामुळे मग गाभाऱ्यातच जेवण केल्याने आणि गाभाऱ्यातच जेव काढल्याने. तर तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला तुमका तर लाईक करा, आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच व्हिडिओ नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. फक्त तुम्ही सबस्क्राईब बटनवर क्लिक केल्यानंतर जे बेल आयकॉन असेल त्यावर क्लिक करा, म्हणजे अजूनही तुम्हाला चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.